नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे लाल भोपळ्याची भाजी. ही भाजी अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण पाहणार आहोत आणि टेस्टलाही खूप छान लागते. बऱ्याचदा काही लोक भोपळ्याची भाजी खायला कंटाळा करतात, पण ह्या भाजीची रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही ही भाजी खूप आवडीने खाल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली, थोडंसं खोबरं घ्यायचं आहे, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, त्यानंतर थोडंसं राई जिरं हिंग आणि पाव किलो भोपळा घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी ह्या भोपळ्याच्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. हा भोपळा आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावरच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आता त्याच्यावरची जी साल आहे मागची ती अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता भोपळ्याची जी भाजी आहे ती आपण कट करून घेऊया. आणि ही भाजी कापून झाल्यावर लगेचच पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. याच पद्धतीने आपण पूर्ण भोपळ्याची भाजी कट करून घेऊया. हे बघा, आपली भोपळ्याची भाजी पूर्ण कापून झालेली आहे. त्यानंतर कढई ठेवायची आहे गॅसवर आणि त्यामध्ये 3 चमचे तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आता आपण फोडणी देऊया. सगळ्यात आधी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत 5 ते 6. ती छान तडतडली की त्यामध्ये आपण राई जिरं आणि हिंग घालून घेऊया. फोडणी छान तडतडली की आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि त्यानंतर आलं लसूण कोथिंबीरची जी पेस्ट करून घेतली होती ती घालायची आहे आणि ती सुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता जो आपण कांदा बारीक चिरून घेतला होता तो घालून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आपला कांदा जो आहे तो भाजून झालेला आहे. एकदम ब्राऊन भाजून नाही घ्यायचा आहे कांदा, हलकासा ब्राऊन करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे सगळं घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. आता आपण जो भोपळा कट करून घेतला होता तो घालून घेऊया आणि ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅस लो फ्लेमवर ठेवून झाकण लावून आपण ह्याला 7 ते 8 मिनिटासाठी शिजण्यासाठी ठेवून देऊया. बघा, इथे आपली 7 ते 8 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहिलेलं आहे. आपली भाजी अशा चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं साईडने तेल सोडलेलं आहे, जेणेकरून ही भाजी खाली तळायला लागणार नाही. साधारण 1 चमचा तेल सोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा झाकून ठेवूया. बघा, 5 मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण उघडून पाहूया आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे की नाही. बघा, मस्त अशी इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आपण ही भाजी शिजली की नाही ती चेक करून बघूया. बघा, मस्त असा आपला भोपळा शिजलेला आहे. त्यानंतर आता ह्यावर आपण खोबरं शिवरूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया वरतून.
आणि हे खोबरं घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खोबरं आपल्याला अगदी लास्टला घालायचं आहे. जेव्हा आपली भाजी पूर्ण शिजेल त्यानंतरच खोबरं घालायचं आहे. बघा मस्त अशी आपली लाल भोपळ्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ही भाजी करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुमची ही भाजी कशी झाली ती. आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा.